पिरियड्स आणि पेन हे समीकरण जणू काही प्रत्येक महिलेसाठी ठरलेलंच आहे। त्यात भरीस भर म्हणून हिवाळ्यात वेदना आणि मूड स्विंग्स दोन्हीत वाढ होते। पण या दिवसात हे का होतं हे अनेकींना माहीतच नसतं। या दुखण्यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे व्हिटॅमिन डी ची कमतरता असते। या ऋतूत दिवस लहान आणि रात्र मोठी असते, त्यामुळे सूर्यप्रकाश कमी मिळतो। व्हिटॅमिन डी चा सर्वात मोठा स्रोत हा सूर्यप्रकाश असतो। नेमके पिरियड्स दरम्यान शरीरात प्रोस्टाग्लॅंडिन नावाचं एक हार्मोन तयार होतं, त्यामुळे महिलांना त्रास होतो। व्हिटॅमिन डी या हार्मोनचा स्राव कमी करण्यास मदत करतं। हा त्रास कमी करायचा असेल तर काही गोष्टींवरती लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे। रोज सकाळी किमान 15 ते 20 मिनिटं उन्हात बसलं पाहिजे। संत्र्याचा रस, दूध, तृणधान्य यांचा आहारात समावेश करणं गरजेचं आहे। हलक्या प्रकारचा व्यायाम करणं, शरीर सक्रिय ठेवणं यामुळे हा त्रास कमी होऊ शकतो, असे तज्ज्ञ सांगतात।